मी पणजीमध्ये गोमंतकच्या कार्यालयात बसलेलो आहे आणि बाहेर अविरत पाऊस कोसळतोय. मागचे जवळजवळ 15 दिवस गोव्यामध्ये जोरदार पाऊस आहे. 15 दिवस सलग गोव्यात पाऊस पडणं ही माझ्यासाठी तरी आश्चर्याची गोष्ट आहे. कारण मी पाहिलं आहे माझ्या लहानपणापासून 4 दिवस सलग पाऊस कोसळायचा. हे असं का होतंय? मला वाटतं या विषयावर आपण बोललं पाहिजे आणि मला या विषयावर बोललंच पाहिजे. एवढ्यासाठी बोललं पाहिजे कारण जो पाऊस जवळजवळ 3 ते 4 महिन्यामध्ये 120 इंच पडायचा, तिथं आता केवळ 2 महिन्यात तो 120 इंच पडतो. आणि केवळ गोवा नाही, आपण जर मागच्या 15 दिवसाचा आलेख घेतला तर ज्या कोकण पट्टीवरती याच प्रमाणात जवळ 100 ते 120 इंच या प्रमाणात पाऊस पडायचा, तिकडं जोरदार वृष्टी झालेली आहे आणि अनेक भाग कोकणामधले अनेक भाग पाण्याखाली गेलेले आहेत. रेल्वे बंद पडलेली आहे, भुयारं तुंबलेली आहेत आणि संपूर्ण गोवा मुंबई महामार्ग या महामार्गावरती अडचणी निर्माण झालेल्या आहेत. संपूर्ण गोव्याचा आणि मुंबईचा संपर्क तुटलेला आहे. हे असं कधी होत नसतं असं नाही, पण होतं. 1-2 दिवस पाऊस पडला, जरा जास्त पडला तर अडचणी निर्माण व्हायच्या. परंतु तुम्ही पाहता संपूर्ण भारतामध्ये मागच्या 15 दिवसात जोरदार वृष्टी होत आहे. ही वृष्टी अशा पद्धतीने होते जिथं अगदी किरकोळ पाऊस पडायचा तिथं जवळजवळ आता दिवसाला 10 इंच पाऊस पडू लागलेला आहे. आणि जिथं अगदीच पाऊस पडत नव्हता तिकडं पण आता जवळजवळ 20 इंच पाऊस, एवढं मोठ्या प्रमाणावर पाऊस. त्यामुळे पाणी धरून ठेवण्याची जमिनीची क्षमता आहे का? आपल्या शहरांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस आला तर त्याला तोंड देण्याची आपली नागरी सुविधा किंवा आपलं इन्फ्रास्ट्रक्चर तिकडं तयार आहे का, याचा विचार आता झाला पाहिजे. आपल्या तज्ज्ञांनी आपल्याला इशारा देऊन ठेवलेला आहे. संपूर्ण निसर्गाचं आणि पर्यावरणाचं जे काही चक्र आहे ते उलटं झालेलं आहे. त्यामुळे जिथं पाऊस पडत नव्हता तिथं आता जोरदार पाऊस पडेल. त्यामुळे या लोकांना आता शहरात पाण्याची साठवणूक आणि पाण्याचा निचरा या संदर्भात नव्यानं विचार करावा लागणार आहे. गोव्यासारख्या भागातही तसंच आहे. आपल्या अगदी खेटून पणजीला अगदी खेटून नदी आहे आणि दुसऱ्या बाजूला समुद्र आहे, अरबी समुद्र आहे. आपलं पाणी आपल्याला वाटत होतं की पाणी वाहत जाईल आणि पणजीला तसं बुडण्याची शक्यता किंवा भीती नसेल. परंतु आता आपले तंटे सांगू लागलेले आहेत की ज्या पद्धतीनं पाऊस आधी पडत होता त्याच्या 3 ते 4 पटीने जर पाऊस पडला तर पणजी पाण्याखाली जाऊ शकते. आणि हा धोका केवळ पणजीला नाही आहे, संपूर्ण किनारपट्टीवर जी शहरं वसलेली आहेत तिकडं हा धोका आहे. आणि एका बाजूला पाण्याची पातळी वाढणं, त्याच अनुषंगानं वातावरण बदलाचे संकट आणि आता पावसाचा असा आक्रमकपणा, हे आपलं मला वाटतं मानव समूहावरती पुढच्या काळात येऊन ठेपलेलं आणि नजदीक आलेलं, अत्यंत निकट आलेलं असं संकट आहे. त्यामुळे त्या संदर्भात आपल्याला आता नव्यानं आपल्या पर्यावरणाची आणि आपल्या नागरिक जीवनाची आखणी करावी लागणार आहे. आपल्याला आखणी अशी करावी लागेल की शहराचं, आता स्मार्ट सिटीबद्दल बोलतो, पण स्मार्ट सिटीमध्येही अशा तऱ्हेचा पाऊस आला, अशा तऱ्हेची अतिवृष्टी झाली तर काय करायचं याचा हिशोब किंवा याचं नियोजन आपण केलेलं नाही आहे. एवढंच नाही आहे, लक्षात घ्या, ह्या शहरांमधून पाणी वेगानं बाहेर जावं, वेगाने त्याचा निचरा व्हावा, यासाठी आता नव्यानं गटारं आणि पाणी वाहत जाण्याचे सगळे जे मार्ग आहेत ते आपल्याला दुप्पट वाढावे लागणार आहेत. आणि त्यामुळे अशा पद्धतीचं पावसाकडे पाहून केले जाणारं नियोजन, त्याचा अर्थसंकल्प याच्यावर आता नव्याने मांडणी करून त्यासाठी तरतूद वाढवावी लागणार आहे. आणि हे आता गंभीररित्या करावं लागणार आहे. शहरामध्ये किती इमारती येऊ देणार, कुठल्या बाजूला येऊ देणार, जिथं डोंगर आणि मोठे पहाड आहेत त्याचं पाणी जोरात आता खाली येऊ शकेल. त्यामुळे इमारतींना धोका निर्माण होऊ शकतो. नद्यांच्या किनारी जे काही इमारती आणि सरकारी प्रकल्प आहेत तिथं आता काय करायचं याचा नव्यानं विचार करावा लागणार आहे. कारण आपण कला अकादमीमध्ये बघतोय, कला अकादमी अवघ्या 40 वर्षामध्ये आतमध्ये पाणी घुसलं आणि कला अकादमीची इमारत जवळजवळ निकामी झाली. त्यामुळे या भागात जे काही आता प्रकल्प उभे राहणार आहेत किंवा उभे राहिले आहेत त्यांच्याबद्दल आता नव्यानं सरकारला विचार करावा लागणार आहे. आणि समाजानं आणि लोकांनी आता त्या संदर्भात जागृत होऊन सरकारवर सतत दबाव आणण्याची आता गरज निर्माण झाली. आणि मला वाटतं हा धोका आहे. पुढच्या काही वर्षात याच्यावर आपल्या सरकारानं आणि आपल्या पालिकांनी लोकांनी हा दबावगट आता जोरदार वाढला पाहिजे. त्याशिवाय मानवी जे काही जीवन आहे त्याची हानी अटळ आहे.